नांदेड जिल्ह्यात आज 66 बाधितांची भर, कोरोनातून आज 24 व्यक्ती बरे तर दोघांचा मृत्यू झाला आहे. नांदेड जिल्ह्यात आज 19 जुलै रोजी सायंकाळी 5 वाजेच्या अहवालानुसार 66 व्यक्ती बाधित झाले आहेत. यात RTPC तपासणीद्वारे 47 तर अँटीजेनिक टेस्ट किट तपासणीद्वारे 19 बाधित आहेत. जिल्ह्यातील आज 24 व्यक्ती बरे झाल्याने त्यांना रुग्णालयातून सुट्टी देण्यात आली आहे. देशमुख कॉलनी नांदेड येथील 65 वर्षाची महिला व परभणी जिल्ह्यातील मानवत येथील 64 वर्षाच्या पुरुषाचा मृत्यू झाला आहे. सदर बाधितास अनुक्रमे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय विष्णुपुरी नांदेड येथे खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. या बाधितास उच्च रक्तदाब, मधुमेह व श्वसनाचे आजार होते. आतापर्यंत जिल्ह्यात कोरोनामुळे बाधित मृत्यू व्यक्तींची संख्या 46 झाली आहे. यात 39 मृत्यू हे नांदेड जिल्ह्यातील असून उर्वरित 7 मृत्यू हे इतर जिल्ह्यातील आहेत. आजच्या एकूण 478 अहवालापैकी 402 अहवाल निगेटिव्ह आले आहेत. जिल्ह्यात एकूण बाधितांची संख्या आता 935 एवढी झाली आहे. यातील 500 एवढे बाधित बरे झाल्याने त्यांना सुट्टी देण्यात आली आहे. आज रोजी 389 बाधितांवर औषधोपचार सुरू असून यातील 31 बाधितांची संख्या गंभीर स्वरूपाची आहे. यात 17 महिला व 14 पुरुषांचा समावेश आहे. आज बरे झालेल्या 24 बाधितांमध्ये नांदेड कोविड केअर सेंटर येथील 6, डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय विष्णुपुरी नांदेड येथील 3, जिल्हा रुग्णालय कोविड केअर सेंटर येथील 2, पंजाब कोविड केअर सेंटर येथील 13 बाधितांचा यात समावेश आहे. नवीन बाधितांमध्ये RTPCR तपासणीद्वारे 47 बाधितांपैकी SGST एअरपोर्ट नांदेड येथील 1 कोरोना बाधित व्यक्ती, श्रीनगर नांदेड येथील 2, सराफा चौक नांदेड येथील 1, पुरपुराण येथील 1, सोमेश कॉलनी नांदेड येथील 11, विष्णुपुरी नांदेड येथील 1, शहीदपुरा येथील 2, जुना मोंडा नांदेड येथील 2, खालसा कॉलनी नांदेड येथील 1, पाठक गल्ली सराफा नांदेड येथील 2, देगलूर नाका नांदेड येथील 1, मालवतकर कॉलनी जुना कोठा नांदेड येथील 1, मिलगेट नांदेड येथील 1, विसावा नगर नांदेड येथील 1, विष्णू कॉम्प्लेक्स VIP रोड नांदेड येथील 1 रुग्ण, शहीदपुरा येथील 3 रुग्ण, बळीराम तालुका नांदेड येथील 2 रुग्ण, हरिपुरा येथील 1, गोविंदनगर नांदेड येथील 1 रुग्ण, विष्णुपुरी नांदेड येथील गाडीपुरा नांदेड येथील 2, विष्णुपुरी MGM परिसर येथील 1 रुग्ण, बिलोली तालुक्यातील कोल्हे बोरगाव येथील 1, मुखेड तालुक्यातील खेरका येथील 2 बाधित, रावी तालुका मुखेड येथील 1, मानसपुरी तालुका कंधार येथील 1, फुलवळ कंधार येथील 8, हिंगोली जिल्ह्यातील वसमत येथील 2, श्रीनगर येथील 1, आंबेडकर नगर नांदेड येथील 1 रुग्ण, विष्णुपुरी नांदेड येथील 3 रुग्ण, गाडीपुरा नांदेड येथील 1 रुग्ण, साईनगर इतवारा नांदेड येथील 2 रुग्ण, पांडुरंगनगर येथील 1 रुग्ण, परभणी जिल्ह्यातील श्रीकृष्ण गंगाखेड येथील 2 व्यक्ती बाधित आढळले आहेत. असे एकूण नवीन बाधितांची संख्या 66 झाली आहे. नांदेड जिल्ह्यात 389 बाधितांवर औषधोपचार सुरू आहेत. त्यांनाही डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय विष्णुपुरी नांदेड येथील 77 रुग्ण, तर पंजाब भवन कोविड केअर सेंटर येथील 144 रुग्ण, नायगाव कोविड केअर सेंटर येथे 12 रुग्ण, जिल्हा रुग्णालय येथे 24 रुग्ण, बिलोली कोविड केअर सेंटर येथे 12 रुग्ण, मुदखेड कोविड केअर सेंटर येथील 5 रुग्ण, मुखेड कोविड केअर सेंटर येथे 27 रुग्ण, हदगाव कोविड केअर सेंटर येथे 1 रुग्ण, देगलूर कोविड केअर सेंटर येथे 17 रुग्ण, माहूर कोविड केअर सेंटर येथे 1 रुग्ण, कोकुंदा कोविड केअर सेंटर येथे 3 रुग्ण, लोहा कोविड केअर सेंटर येथे 11 रुग्ण, कंधार कोविड केअर सेंटर येथे 2 रुग्ण, धर्माबाद कोविड केअर सेंटर येथे 3 रुग्ण, खाजगी रुग्णालयात 42 बाधित व्यक्ती उपचार घेत असून 7 बाधित औरंगाबाद येथे तर निजामबाद येथे 1 संदर्भित करण्यात आले आहेत. कोरोना संदर्भात जनतेने अफवांवर विश्वास ठेवू नये, तसेच मनात कुठल्याही प्रकारची भीती न बाळगता अत्यावश्यक कामाशिवाय घराबाहेर पडू नये
आपला मोबाईल आरोग्य सेतू ॲप डाउनलोड करून घ्यावा, जेणेकरून आपल्याला सभोवताली कोरोना बाधित रुग्ण असल्यास आपणास हे ॲप सतर्क करेल, असे आवाहन जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर निळकंठ भोसीकर यांनी केले आहे.